कठुआ जम्मू येथील 8 वर्षीय असिफा या लहान चिमुरडीचा लैंगिक अत्याचार करून अमानवीय दुष्कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वपक्षीय यांच्या वतीने मूकमोर्चा माळशिरस इथं काढण्यात आला। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील कचेरीवर हा मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं। यावेळी सर्वपक्षीय संघटनांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता। विविध संघटनांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला। अखिल भारतीय होलार समाज संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, ग्राहक प्रबोधन समिती, RPI गवाई गट यांच्यासह विविध सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते।